नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। पावसाळा सुरू झालेला आहे म्हणून आज आपण एक पावसाळ्याची स्पेशल डिश करणार आहोत, म्हणजेच पालकची भाजी। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। ही पालकची पानं आहेत, यांची देठं काढून व्यवस्थित धुवून घेतलेली आहेत। बाकीचे साहित्य बघूया। एक मोठी वाटी बेसन, अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा ओवा। वाटीत बेसन घेतलेलं आहे, त्यात हळद घालूया, लाल मिरची पावडर, ओवा, चवीनुसार मीठ, पाणी घालूया थोडं थोडं। पाणी एकत्र नाही घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं आहे आणि ह्यात काहीच लम्प्स नाही ठेवायचे आहेत आपल्याला। पालकच्या भजीचा बॅटर रेडी आहे। आता भजी करायला घेऊया। तेल तापलेलं आहे, पालक बॅटरमध्ये डीप करूया। परतूया। हे भाजी एकदम क्रिस्पी होतात, छान गोल्डन ब्राउन आपल्याला करून घ्यायचं आहे ना। भाजी झालेले आहेत, आपण स्लो ते मीडियम गॅसवर यांना फ्राय करून घेतलेलं आहे। छान क्रिस्पी झालेले आहेत। आता काढून घेऊया। एक्सेस तेल यातलं काढून घ्यायचं आहे। पालकची भाजी रेडी आहे। भाजी करताना याचं बॅटर शक्यतो पातळच ठेवायचं, जास्त घट्ट नाही करायचं, जेणेकरून याचं पालक असं दिसेल। आणि हे भाजी कुरकुरीत सुद्धा होतात एकदम। हे बघा, हे भजी करायला खूप सोपे असतात आणि पावसाळ्यात चहा बरोबर खायला खूप छान लागतात। तर तुम्हीही या पावसाळ्यात असे भजी करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।